ना मंजिलों के लिए, ना ही रास्तों के लिए। मेरा ये सफर है खुद से खुद की पहचान के लिए। एसटी महामंडळामार्फत गावोगावचा रस्ता धुंडाळत स्वतःचा रस्ता बनवणाऱ्या माननीय वृषाली राठोड मॅडम। खरतर एसटी मध्ये कंडक्टर अर्थात वाहक हे पुरुषी वर्चस्वाचं स्थान, मात्र अलीकडच्या काळात महिलांनी तेथेही बाजी मारली। तरीही वाहक म्हणून आपली भूमिका बजावताना महिलांना कित्येक आव्हानांचा सामना करावा लागतो। याला तडा देत स्वतःचं एक अगम्य स्थान माननीय वृषाली राठोड यांनी बनवलंय। आजही आगारामध्ये वृषाली राठोड हे नाव ऐकलं की आदरयुक्त भीती निर्माण होते, किंबहुना डॅशिंग लेडी हे नाव प्रवाशांच्या ओठांवरती ऐकायला मिळतं। आपली भूमिका बजावताना एसटी आगाराच्या प्रत्येक नियमांचं पालन करत प्रवाशांना शिस्त लावण्याचं श्रेय माननीय वृषाली राठोड यांना जातं। सोलापुरातून आपली सेवा बजावताना कित्येक अडचणींचा सामना त्यांना करावा लागतो। कित्येकदा सकाळची ड्युटी निभावताना पहाटे 3 वाजता उठून घरची जबाबदारी पेलत शिक्षकी पेशा जोपासणाऱ्या आपल्या पतिराजांची सेवा शुश्रूषा करत त्यांना घराबाहेर पडावं लागतं। मात्र आपली नोकरी व घर व त्याबरोबरच माहेरची जबाबदारीही त्या लीलया पेलतात। वडिलांनी लहानपणापासूनच मोकळीक दिली, आज मी ही सेवा बजावते आहे ते केवळ वडिलांमुळेच, हे सांगताना त्यांचे डोळे भरून येतात। खूप छान वाटतं आणि इतकी आनंदी आहे की आज माझे वडील जर असले असते तर त्यांना पण भरपूर, जसं म्हणतो आपण की माझा आनंद गगनात मावे ना, तशी त्यांची पण प्रतिक्रिया झाली असती तशी माझी पण सध्या आहे। खूप छान वाटतं। एसटी वाहक बनत वेगळी वाट निवडणाऱ्या माननीय वृषाली राठोड यांना स्मार्ट महाराष्ट्र चॅनल आयोजित स्मार्ट वुमनिया अवॉर्ड 2021 प्रदान करताना आम्हास अत्यानंद होतो आहे।